आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम गेली अनेक वर्षे रखडलंय. संत गतीने सुरू असलेल्या कामानं येथील व्यापारी वर्ग आणि प्रवासी ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. चौपदरीकरण दरम्यान जोड रस्ते, पावसाळ्यात पाण्याची व्यवस्थापन तसंच दुकानं आणि वाडी वस्तीकडे जाणारे रस्ते कामं न केल्यानं व्यापारी आणि ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. व्यापारी आणि ग्रामस्थ एकत्र येत काम बंद करण्याचा इशारा दिला. ग्रामस्थांनी आक्रमक रूप घेतल्यानं ठेकेदार कंपनीच्या मॅनेजरनं तिथून पलायन केलं. ग्रामस्थांनी आक्रमक रूप धरत रस्ता काम बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजाराम सावण यांनी मध्यस्थी करत प्रादेशिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि ठेकेदार यांची मध्यस्थी करत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थ संतप्त होत रस्ता काम पुन्हा बंद करण्याचा इशारा दिला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि व्यापारी यांची बुधवारी बैठक झाली. संबंधित विभागानं उर्वरित कामं 5 मे पूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ व्यापारी शांत झाले. मात्र 5 मे पर्यंत कामं पूर्ण न झाल्यास पुन्हा रस्ता रोको तसंच चौपदरीकरणाचं काम बंद पडण्याचा इशारा दिला.